This video Marathi prank. Namaste madam, मी गोवर्धन बोलतोय. गोवर्धन. कोण गोवर्धन? आपण ह्याची काम करता ना आवाज आणि ह्याची. बोला की. हा पार्श्वगायन करायचं होतं. करता काय पार्श्वगायन? पार्श्वगायन? हा नाही हो, तेवढा आवाज माझा नाही चांगला. मी फक्त जाहिराती देत. हा म्हणजे तुम्ही आवाज देता का? हा आवाज देत. बोला. हा मग काम होत एक आवाजाचं. हा बोला की. तुमचं आडनाव कानडी आहे का? नाही, कावेरी आहे आडनाव माझं. असं बदललं काय हल्ली? नाही नाही, बदललेलं नाही, हेच आडनाव आहे माझं पहिल्यापासून. छान आहे, ठीक आहे. साधारणपणे कशा प्रकारचे आवाज काढू शकता आपण? पशुखाद्याची जाहिरात आहे. जे ऍडव्हर्टाइजमेंट करायची आहे ते माझा आवाज घ्या तुम्ही. हे मग त्याच्यासाठीच आम्हाला पशुखाद्यासाठी मॅटर साठी बोलायचंय ना. हो मग बोलीन ना मी. त्याच्यासाठी पशुचा आवाज काढायची काही गरज नाही ना मला. ते पण संहितेची मागणी आहे ना तशी. हो का? नाही मग सॉरी, मग मला नाही ते जमणार. मी काय ते पशुंचे वगैरे आवाज नाही काढत. मागणी आहे ना त्यासाठी तुम्हाला. नाही मग तुम्ही दुसरे कोण असतील तर ते बघा ना. तुम्हीच पहिले आहात ना. नाही बाकी ते खूप छान छान आहेत माझ्यापेक्षा. काय होतं, कोणी नाही मिळालं आवाज देणार की मग सगळेजण मला फोन करतात. पशुखाद्यासाठी तुमची स्पेशल आवाज देते मी चांगला, त्याच्याबद्दल काहीच प्रश्न नाहीये. आता पण कुठल्या जाहिरातीला गेले? आता असं किती सांगू, खूप केल्यात मी. हा कुठे ऐकायला मिळते खूप कंपनीची जाहिरात? नाही काय आहे, रेडिओवरती वगैरे जाहिराती लागतात की नाही, कोणीतरी मला बोलवतात. हा मग त्यांनीच मला सुचवलं तुम्ही पशुखाद्याला चांगला आवाज आहे तुमचा असं कळला. बरं हो चालेल ना, शेती विभागात मी काम करतो त्यामुळे असेल कदाचित तुम्हाला असं वाटलं. नाही नाही नाही, मी प्रत्यक्षात शेतात नाही काम केलेलं. जाहिरात करू शकते पण पशूंचे आवाज नाही काढू शकत एवढं. मागणी आहे ना तशी. नाही मग ठीक आहे ना, तुम्ही काहीतरी दुसरा. आता कितीतरी सोयी आणि कितीतरी नवीन नवीन हे निघालेलं आहे की तुम्ही वेगळे आवाज जोडू शकता. बोली मॅडम, माणसं जोडली जातात प्रेमानी. माणसं जोडायलाच पाहिजे. बरोबर आहे. नाही साधारण रेडकूचा आवाज काढायचा, म्हशीचा पण नाही. नाही नाही सॉरी सॉरी, नाही सॉरी सॉरी सॉरी, मला नाही. नाही नाही मी प्रशांत, मी सांगितलं ना पशु पक्ष्यांचे कुठलेही आवाज मी काढू शकत नाही. ते म्हणजे नाही नाही नाही, कुठलंच नाही, कुठलंच नाही. मग पशुखाद्य जाहिरात कशी होणार? मग माणसांच्या खाद्याची जाहिरात, हॉटेलची जाहिरात? नाही मग तुम्ही दुसऱ्या कोणा तरी घ्या ना, मी तेच सांगते. आता दुसरं कोण मिळणार यावेळा 11th hour ला? कारण पशुखाद्याची आता जाहिरात करायला पाहिजे पावसाळ्यात. तुम्ही म्हणताय ते सगळं पटतंय मला, पण मी नाही करू शकत. आणि मग तुम्ही आणखी काय काय केलेलं आहे त्या व्यतिरिक्त संबंध? म्हणजे मी स्वतः काय शेतात वगैरे जाऊन वगैरे काही तसलं काही केलेलं नाही. झाडं वगैरे थोडी छोटी घरात कुंडीत वगैरे ते लावले? झाडात आमच्या बागेत, आमच्या घराच्या भोवती थोडीशी बाग आहे, मोठी पण नाहीये. चांगलं आहे. आणि काही म्हशी वगैरे पाळल्यात, गोठा वगैरे? नाही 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 नाही. दिस व्हिडिओ मराठी प्रँक. तुम्हाला पशुखाद्याची जाहिरात नसेल तेव्हा बोलवतो आम्ही. नाही बरोबर आहे, पण मी नाही पूर्ण, तुमची मागणी नाही पूर्ण करू शकत, सॉरी. ठीक आहे मग, नाही तुमचं दुर्दैव आहे तुमचं. बाबूराव बोलतोय. पशु पक्ष्यांचे आवाज वगैरे मला करता येत नाही, काढून दाखवायला हवा होता असा चालेल का म्हणून. <Thank you. laughs>